नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने चिकन दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे आहे चिकन, हे पाव किलो चिकन आहे. एक कांदा आहे, 1.5 कांदा आहे हा मोठा. हा अर्धा कांदा आहे, मोठ्यातला अर्धा आडवा चिरला. हा भाजण्यासाठी खोबरं आणि कांदा. हे फोडणीसाठी अर्धा कांदा आडवा कापलेला. कढी ही कोथिंबीर आहे, ही वाटायची आहे. हे लसूण आहे, हे अद्रक आहे, हे लिंबू आहे, त्याला लावायचं आहे. अर्ध लिंबू लावायचं आहे ते कापून. ही कोथिंबीर वर शिवरायला. फोडणीसाठी तेल, हिंग, गरम मसाला, हळद, मालवणी मसाला आणि मीठ चवीपुरतं. आणि हे आता मी वाटण तयार करते चिकनला लावायला, मॅरिनेट करायला. हे आता वाटून घेते मी तोपर्यंत. सगळं आलं नाही घातलंय, थोडंसं ठेवलंय. आता याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. आता हे लिंबू, पहिलं लिंबू पिळून घेते मी. 5 मिनटं लागलं पाहिजे ते आधी. झालं, 5 मिनटं लावून ठेवलं. लावून ठेवायचं. आता थोडं पाणी घातलं. हे आता आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे सगळं वाटून घेतलं. आता मी हे लावून घेते. लावल्यानंतर 15-20 मिनटं तरी ठेवायचं आहे. सगळं हे करून घेते. असं 15-20 मिनटं लावून ठेवायचं. आता मी हे लावल्यावरती झालं पण 15 ते 20 मिनटं, म्हणजे अर्धा तास ठेवलं तरी चालतं, पण जास्तीत जास्त 15-20 मिनटं ठेवायचं लावून. हे आता झाकून मी ठेवून देते तसंच. हे 2 चमचे तेल टाकलं आहे मी, तापलं आहे तेल. आता कांदा टाकते याच्यामध्ये. कांदा भाजला, गुलाबी लालसर झाला काय, मग आपण याच्यामध्ये खोबरं घालायचं भाजायला. म्हणजे आपण कसं वाटण ह्याला उसळीला वगैरे करतो तसंच भाजलेलं वाटण तसंच करून घ्यायचं आहे. कांदा आता चांगला भाजला आहे, गुलाबीसर झाला आहे, लाल गुलाबीसर. आता मी याच्यामध्ये खोबरं घालते. खोबरं घालते आणि ते ढवळून घेते. खोबरं पण तसंच भाजलं पाहिजे. खोबरं भाजून झालं आहे आता हे. आता गॅस मी फास्टच ठेवलेला कांदा खोबरं भाजायला. आता बारीक करून ठेवते. आता आपण सोमतं फोडणीला घालून घेऊया. आता उतरते तवा. तर आता वळून घेते. आता सोमतं फोडणीला घालून घेते. गॅस मी स्लो ठेवला. आता तेल टाकूया 4-5 चमचे फोडणीला. 5 ते 6 चमचे टाकायचं तेल. तेल जरा जास्त असलं, कारण मसाला वगैरे पण भाजायला पाहिजे ना त्याच्यामध्ये, म्हणून. आणि आता कढीपत्ता घालते. कढीपत्ता तडतडला का मग आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकूया. 1 ते 1.5 चमचा टाकायचा हिंग. हिंगाने कसं जरा बरं पोटामध्ये त्रास होत नाही, म्हणून हिंग घालायचं. हिंग घालून झाला तर कांदा घालूया आपण तुमचा. कांदा झाला घालून. आता कांदा चांगला थोडा भाजू दे. आता गरम मसाला घालते. आम्हाला नुसता मसाला आहे गरम. याच्यामध्ये लाल मिरची वगैरे काय
1 चमचा घातलं. अर्धा चमचा हळद. हळद नको जास्त. तर हे सगळं भाजू दे चांगलं. मालवणी मसाला 1 ते 1.5 चमचा, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट हवं तर तेवढं तुम्ही घाला. कारण मिरची पण घातलेली आहे याच्यामध्ये हिरवी, मग मी थोडा कमी घालते. मिरची पण तुमच्या आवडीप्रमाणे घालायची. हिरवी 3 हवे असेल 3, 4 हवे असेल तर 4, तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल तेवढं. आता मी परत मसाला नाही घालणार, ह्याच्यातच घालणार आहे हा फोडणीमध्ये. आणि आता हे आपण गॅस थोडा फास्ट करते, म्हणजे चांगला मसाला भाजून येईल. मसाला भाजला आहे चांगला. आता हे लावून ठेवलेला मॅरिनेट केलेलं चिकन घालते याच्यामध्ये. मटणच येतं सारखं तोंडात. मालवणी भाषेमध्ये ना मटण चिकनला पण मटणच बोलतात, मटणाला पण मटणच बोलतात ह्याला. त्यामुळे मटणच होतं. तर हे घालून झालं आहे. आता 5 मिनटासाठी फक्त झाकण मारून ठेवते आणि मग तो आलं लसूण वाटलेले मसाला घालूया आपण. चांगलं याला पाणी सुटलं आहे आता. हे बघा. आता हे आता पाणी आपण आलं लसूण कोथिंबीर वाटलेलं पाणी हे परत घालून घेऊया त्याच्यामध्ये, म्हणजे ते शिजत ठेवायला होईल. आणि आता मीठ पण घालूया त्याच्याबरोबर. हे बघा. आता मीठ घालू सांगतो त्याच्याबरोबर. 1 ते 1.5 चमचा तरी घालूया मीठ, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे. झाकण मारून घेऊया. तर थोडं पाणी टाकूया याच्यावर, म्हणजे ते चांगलं शिजून येईल. 15-20 मिनटं तरी शिजलं पाहिजे हे. गॅस थोडा मी फास्ट ठेवते. चालेल. तर आपण नंतर खोबऱ्याचं वाटण करून फक्त खोबऱ्याचं वाटण टाकायचं याच्यात. हे चिकन शिजलं आहे आता चांगलं. हे बघा कशी त्याला एकदम तरी मिरी मस्त आली आहे. हे बघा झाली 15 ते 20 मिनटं होऊन गेली. आता याच्यामध्ये आपण वाटण घालूया. गॅस बारीकच केला आहे मी, फास्ट नाही ठेवला आहे. हे आता आपण पाणी सगळं धुवून घालूया याच्यामध्ये. एकदा घातलं मी तर परत एकदा घालते. झालं आता हे. ह्याला उकळी आली, शिजलं आहे चांगलं. आता बस. पातळ हवं तर तुम्ही पातळ करू शकतात, जाड हवं तर जाड. आम्ही काही जास्त नाही वाढवत आहे मी, थोडंसं एकदा घालते पाणी. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.